Okay, let's start with standard 7. My screen is visible to you? Yes, is it? Okay. 7th standard तुमचा lesson number 14 आपण start केला होता. We are going to continue with the same. So, till now we have learned what are elements, what is matter, हे आपण शिकलो होतो, and what is substance, that also we have learned, and what are element, how the symbols are given to some elements, that also we have learned. Okay, now let's start about a mixture. आज आपण मिश्रणाबद्दल माहिती घेऊया. See, prepare a sharbat or prepare a bhel. Did the taste of the original ingredient change due to the above process? जेव्हा तुम्ही भेळ बनवता किंवा सरबत बनवता तेव्हा तुम्ही काही गोष्टींचं मिश्रण करता, पण त्यावेळी जो ओरिजिनल सबस्टन्स होता, मूळ घटक होता, त्याची चव बदलते का? सांगा. No. A mixture is formed by mixing different elements or compounds. The proportion of various components in a mixture is not fixed. मिश्रण कधी बनतं? जेव्हा वेगवेगळी मूलद्रव्ये किंवा संयुगे एकमेकात मिसळतात तेव्हा. मग मिश्रणातील जे विविध घटक असतात त्यांचं प्रमाण निश्चित नसतं. No chemical change takes place during the formation of mixture and no new substance is formed. मिश्रण तयार होत असताना कोणत्याही प्रकारचा रासायनिक बदल, केमिकल चेंज घडून येत नाही आणि न्यू सबस्टन्स, नवीन संयुग देखील तयार होत नाही. So you might remember that mixing unwanted substances in any foodstuff is called adulteration. आपण शिकलोय ना की एखाद्या पदार्थात हानिकारक किंवा नको असणारा दुसरा पदार्थ मिसळला की तो त्याला काय म्हणतात? अडल्टरेशन म्हणतात, भेसळ म्हणतात, राईट? So in other words, an adulterated foodstuff is also a kind of mixture. मग असं जर आपण दुसऱ्या शब्दात बोलायचं झालं तर भेसळ केलेला पदार्थ हा सुद्धा एक प्रकारचा मिश्रणाचाच प्रकार आहे. When an unwanted and harmful substance is mixed with another substance, the resulting mixture is no longer remains useful. जेव्हा आपण एखाद्या पदार्थांमध्ये हानिकारक नको असलेला पदार्थ मिसळतो तेव्हा जो तयार होणारा पदार्थ आहे तो युजफुल नसतो, उपयुक्त नसतो. इन सच केसेस वी सेपरेट द अनवॉन्टेड इन्ग्रेडियंट फ्रॉम द मिक्सचर. मग अशा वेळी आपण काय करतो? अनवॉन्टेड इन्ग्रेडियंट, अनावश्यक जे घटक असतात ते मिक्सचर मधून वेगळे करतो. मग त्यासाठी आपण सिंपल अँड इझी मेथड वापरतो, सच एज स्ट्रेनिंग, फिल्टरिंग म्हणजे गाळून घेणे, जर पाण्यामध्ये काही पडलं असेल तर, सिफ्टिंग चाळणे, जर तुमच्या ग्रेन्स मध्ये मिक्सिंग असेल तर पिकिंग वेचणे, सॉर्टिंग निवडणे, विनोईंग पाखडणे किंवा कोम्बिंग विथ मॅग्नेट चुंबक फिरवणे. अँड सब्लिमेशन आर यूज, संप्लवन सारखी देखील मेथड यूज केली जाते. Which ingredients from which mixture could be separated by using this method? We have learned about properties of matter and the effect of heat. These properties are also used for separating the component of a mixture. मग जे काही आपण पदार्थाचे गुणधर्म पाहिले त्या गुणधर्मांचा उपयोग करून देखील मिश्रणातील घटक पदार्थ वेगळे करता येतात. इथे मेथड्स दिल्यात बघा, विनोईंग पाखडणे, निवडणे, चाळणे, ओके, गाळणे. नाव मेथड ऑफ डिस्टिलेशन, ऊर्ध्वपातन पद्धत. Take some salt water in round bottom flask. Arrange the apparatus as shown in the figure. आकृतीकडे बघा. Start heating the liquid in the flask. Place on the wire gauge. Then observe the conical flask. Slowly droplets of water start falling into it. Where did these droplets come from? बघा, एका गोल चंबू मध्ये आपण थोडं मीठ विरघळवलेलं पाणी घ्यायचं आहे आणि इथे दाखवल्याप्रमाणे सगळं साहित्य व्यवस्थित त्याची रचना करायची आहे.
लोखंडी जाळीवरील चंबूतील द्रवाला उष्णता द्यायची आहे बर्नरच्या साह्याने. आणि हे जो फ्लास्क ठेवलाय ना शंकुपात्र, त्याचं निरीक्षण करायचं आहे. त्यामध्ये थेंब पडलेले तुम्हाला दिसतील. मग हे थेंब कुठून आले? हे झालं कंडेन्सेशन झालं त्यामध्ये. बघा, द सॉल्ट वॉटर इन द राऊंड बॉटम फ्लास्क बॉइल्स ऑन हीटिंग द वॉटर इन इट्स वेपरायझेस. हे जे गोल चंबूतलं खारं पाणी आहे ते उष्णतेमुळे उकळायला लागलं आणि त्याची वाफ तयार झाली. द वेपर passes through the inclined tube and it gets cooled due to the surrounding cold water and condenses to form water. मग जी वाफ निघाली ती ही इन्क्लाइन ट्यूब दिसते तुम्हाला, काचेची एक आडवी ट्यूब लावले बघा त्या चंबूला आणि फ्लास्कला. त्या इन्क्लाइन ट्यूब मधून, तिला संघननी म्हणतात, त्यामधून गेली आणि त्याच्या बाजूला थंड पाणी होतं. मग त्यामुळे ती काय झाली, पाण्यामुळे थंड होऊन द्रवरूपात आली वाफ. And thus the drop falling into conical flask are of the water from the salt solution in the round bottom flask. मग म्हणजेच या फ्लास्क मध्ये जे पाण्याचे थेंब पडले ते या गोल चंबूतील मिठाच्या द्रावणातील पाण्याचेच होते. Salt remains behind at the bottom of round bottom flask. When all the water has collected in the conical flask, this method is called distillation. मग मिठाच्या द्रावणातील पाण्याचे जे ड्रॉप्स आहेत ते इथे फ्लास्क मध्ये जमा झाले आणि पूर्ण प्रोसेस झाल्यावर चंबूच्या तळाशी मीठ उरले. ओके, दिस मेथड इज कॉल्ड डिस्टिलेशन. या पद्धतीलाच ऊर्ध्वपतन असं म्हणतात. डिस्टिलेशन इज ऑल्सो यूज फॉर प्युरिफिकेशन ऑफ इम्प्युअर लिक्विड्स. अशुद्ध द्रव पदार्थांना शुद्ध करण्यासाठी सुद्धा डिस्टिलेशनची पद्धत वापरली जाते. समजलं डिस्टिलेशन, ऊर्ध्वपतन म्हणजे काय? नेक्स्ट सेपरेशन मेथड आहे. शाल वी गो टू द नेक्स्ट? येस, हे तुम्हाला नंतर जेव्हा 11वी 12वी सायन्सला जाल तेव्हा हे सगळं करायला भेटणार हातात. हे सगळे इन्स्ट्रुमेंट्स पाहायला मिळणार आणि त्यामध्ये प्रॅक्टिकल पण करायला भेटणार. पण त्यासाठी हे नॉलेज असणं गरजेचं आहे. समजलं तुम्हाला आता? डिस्टिलेशन, ऊर्ध्वपतन कसं केलं जातं? अंडरस्टूड? 7th स्टँडर्ड आय एम टॉकिंग टू यू. समजलंय का आता काय शिकवलं ते? आवाज नाही येत का माझा? Everyone, am I audible or not? येस, माझा आवाज येतोय का आदेश? येस टीचर. अरे मग सांगा ना, समजलंय की नाही समजलंय ते? आता शिकवलेलं समजलं का सगळ्यांना? आदेश, भावेश, धान्वी, अंडरस्टूड? झोपले का सगळे? मग एवढा वेळ का लागला उत्तर द्यायला? नाव आता आहे मेथड ऑफ सेपरेशन युजिंग सेपरेटिंग फनेल. ओके, सेपरेशनची मेथड आहे सेपरेटिंग फनेलने विलगीकरण पद्धत. When a mixture of two immiscible liquid is left undisturbed, two layers are clearly seen to have formed. जेव्हा एकमेकात न विरघळणारे, जसं आपण तेल आणि पाणी घेतलं, तेल पाण्यात विरघळत नाही बरोबर. जर आपण हे मिश्रण स्थिर ठेवलं न हलवता तर त्याचे दोन स्पष्ट थर आपल्याला पाहायला मिळतात. The heavier of the liquid remain below and lighter liquid float on it. जे द्रव जड असेल ते खाली राहतं आणि जे हलकं असेल ते वर तरंगतं. जर पाणी आणि तेल घेतलं आपण तर पाणी खाली राहील आणि तेल वर तरंगेल. Two liquid in a mixture can be separated by making use of this property. मग मिश्रणातील दोन द्रव वेगळे करण्याकरता आपल्याला ही सेपरेशन मेथड, विलगीकरणाची पद्धत वापरायची आहे. Pour a mixture of kerosene and water into a separating funnel with its stopcock closed. आपल्याला एक विलगीकरण नरसाळं घ्यायचं आहे, इथे दाखवलंय बघा तशा प्रकारे, आणि त्याची तोटी बंद करायची आहे आणि त्यामध्ये रॉकेल आणि पाणी यांचं मिश्रण टाकायचंय. क्लोज द स्टॉपर. फिक्स द सेपरेटिंग फनेल फर्मली ऑन अ स्टँड
Leave the mixture in the funnel undisturbed for a while. आता चित्रात दाखवल्याप्रमाणे आपलं जे फनेल आहे, नरसाळा आहे, ते स्टँडला व्यवस्थित बसवायचं आहे आणि ते मिश्रण व्यवस्थित थोडा वेळ स्थिर ठेवायचं आहे, त्याला डिस्टर्ब करायचं नाही. वॉटर विल रिमेन बिलो द केरोसिन विल फ्लोट ऑन इट. पाणी खाली राहील आणि रॉकेल वर तरंगेल. नाव विदाउट शेकिंग द फनेल रिमूव्ह द स्टॉपर. आता त्या नरसाळ्याला न हलवता तोटी उघडायची आहे. Open the stopcock to collect the water at the bottom of funnel in a beaker. जो खाली बीकर घेतलाय त्यामध्ये पाणी घ्यायचं आहे, तोटी उघडून जमा करून घ्यायचं आहे. Close the stopcock when all the water is collected in beaker. Now kerosene and water are separated. आणि काय नंतर काय करायचं आहे, पाणी पूर्ण जमा झालं की पुन्हा स्टॉपकॉक बंद करून टाकायचं आहे आणि अशा प्रकारे तुमचं पाणी आणि रॉकेल वेगवेगळं झालं. अंडरस्टूड? विलगीकरण पद्धत, सेपरेशन मेथड समजली? 7th स्टँडर्ड. Yes. ओके. नाव सेंट्रिफ्युगेशन. ही आहे सेंट्रिफ्युगेशनची मशीन. बघा अशा प्रकारे या टेस्ट ट्यूब असतात आणि ती बटन दाबल्यावर खूप फोर्सने फिरते, गोल गोल फिरतं ते आतलं सगळं. आणि लिक्विड सेपरेट आउट करण्यासाठी या ट्यूब मध्ये जसं बघा आपले ब्लड रिपोर्ट घेतले जातात. आपण खूप आजारी पडलो, ताप नसेल जात तर तुमचं रक्त नेलं जातं एका टेस्ट ट्यूब मध्ये, राईट? मग ते या सेंट्रिफ्युगेशन मशीन मध्ये फिरवलं जातं आणि नंतर त्यामधून प्लाझ्मा वगैरे वेगळं करून त्याच्या टेस्ट केल्या जातात. मग त्यासाठी सेंट्रिफ्युगेशन मशीन खूप महत्वाची ठरते. मग ती कशी काम करते ते आपण बघूया. Turbid water, ink, milk, buttermilk, blood are mixture of liquid and insoluble solid. बघा गढूळ पाणी, शाई, ताक, रक्त ही काय आहेत? द्रव आणि अविद्राव्य स्नायूंची मिश्रणे आहेत. म्हणजे त्यामध्ये असे स्नायू आहेत जे त्यामध्ये विरघळत नाहीत. When turbid water is kept undisturbed for a while, the soil particles in it slowly settle down to the bottom. जेव्हा आपण गढूळ पाणी न हलवता तसंच ठेवलं तर मातीचे कण हळूहळू तळाशी जातात. The particle of milk or ink, however, do not settle even on being left undisturbed. पण शाई आणि दुधाचे मिश्रण स्थिर ठेवलं तरी त्यातील कण तळाशी बसत नाहीत. This is because the particle of the solid in such mixture being very tiny and light remain evenly distributed in the liquid. का? कारण दूध आणि शाई यांच्यातले जे छोटे छोटे कण असतात ते खूप लहान असतात आणि हलके असतात, त्यामुळे ते मिश्रणामध्ये सगळीकडे पसरलेले असतात. These particles cannot be separated from liquid even by method like filtration or settling. मग गाळणे आणि निवळणे या पद्धतींनी हे कण आपल्याला आपल्या मिश्रणातून वेगळे करता येत नाहीत. मग कसे करायचे ते? In the laboratory, a centrifuge machine is used to separate solid from a mixture of liquid and solid. मग लॅबमध्ये, प्रयोगशाळेमध्ये द्रव आणि स्थायूंच्या मिश्रणातून स्थायू वेगळे करण्यासाठी सेंट्रिफ्युगल मशीन म्हणजे अपकेंद्री यंत्राचा उपयोग केला जातो. इट कन्सिस्ट ऑफ अ डिस्क विच रोटेट लाईक अ फॅन ॲट ग्रेट स्पीड. मी सांगितल्याप्रमाणे यामध्ये पंख्याप्रमाणे वेगाने फिरणारी एक तबकडी असते. देर इज अ प्रोव्हिजन टू अटॅच टेस्ट ट्यूब ॲट द रिम ऑफ दिस डिस्क. या तबकडीच्या कडेशी परीक्षा नळ्या जोडण्यासाठी सोय असते. When the tubes attached to the disc rotate at high speed, a force is generated which pushes the particle away from the center. मग जेव्हा या नळ्या वेगाने फिरायला लागतात, द्रव्यातील कणांवर तबकडीच्या केंद्रापासून दूर ढकलणारे बल निर्माण होते. As a result, the solid particle in mixture in the test tube collect at bottom and they are thereby separated from the liquid. आणि त्यामुळे काय होतं, जे स्थायू कण असतात ते तळाशी जमा होतात आणि अशा प्रकारे ते द्रवापासून वेगळे होतात. ओके. नाव क्रोमॅटोग्राफी. क्रोमॅटोग्राफी म्हणजे रंजक द्रव्य पृथक्करण पद्धत. If two or more substances are dissolved in small proportion in the same solution,
These substances are separated from each other by means of chromatography. आता एकाच द्रावणात दोन किंवा अधिक पदार्थ अल्प प्रमाणात विरघळलेले असतील तर क्रोमॅटोग्राफीच्या म्हणजे रंजक द्रव्य पृथक्करण पद्धतीचा उपयोग करून ते एकमेकांपासून वेगळे करता येतात. This method is used in pharmaceutical science, factories and scientific laboratories for detecting new ingredients and for identifying and separating component of mixture. ह्या पद्धतीचा उपयोग औषध निर्माण करण्यासाठी कारखान्यांमध्ये, वैज्ञानिक प्रयोगशाळांमध्ये आणि मिश्रणातील घटक ओळखण्यासाठी केला जातो. प्रोसिजर काय आहे? टेक सम वॉटर इन अ बीकर. एका चंचुपात्रात थोडं पाणी घ्यायचं आहे. टेक अ रेक्टँग्युलर पीस ऑफ फिल्टर पेपर. गाळण कागदाचा एक लांब तुकडा घ्यायचा आहे. Put one spot of blue ink it on about 2 centimeter away from the edge. त्याच्या कडेपासून 2 सेंटीमीटर अंतरावर निळ्या शाईचा एक ठिपका द्यायचा आहे. Keep this paper upright in the water in the beaker. आता त्या beaker मधील पाण्यामध्ये हा कागद उभा करायचा आहे. Place a lid on beaker. चंचुपात्रावर झाकण ठेवायचं आहे. After some time, the spot of the ink is seen to have risen and collected at particular height on the filter paper. थोड्या वेळाने आपल्याला काय दिसेल? शाईचा जो ठिपका आपण दिला होता ना फिल्टर पेपरवर, तो एका ठराविक उंचीवर चढलेला दिसेल. Now, if there are two or more constituent of different color in the ink, they will be seen to have risen to different heights due to their different colors and thus appear distinct from each other. आता जर त्या शाईमध्ये अजून दुसरे वेगवेगळे घटक असतील तर ते त्यांच्या रंगछटांमधील वेगळेपणामुळे वेगवेगळ्या उंचीवर जातात आणि आपण ते ओळखू शकतो. This experiment can be done using chalkstick instead of the filter paper. खडूचा वापर पण करू शकतो आपण फिल्टर पेपरच्या ऐवजी. So, in this method of separation called chromatography, two properties of substances are used. यामध्ये पदार्थाच्या दोन गुणधर्माचा उपयोग केला गेला. These are the solubility of substance in the solvent that moves up and the ability of substance to stick to the stationary filter paper. कोणत्या दोन गुणधर्माचा उपयोग केला गेला? पदार्थाची वर चढणाऱ्या द्रावकातील विद्राव्यता आणि स्थिर असलेल्या गाळण कागदाला चिकटून राहण्याची त्याची क्षमता, या दोन गुणधर्माचा उपयोग केला गेला. These properties are mutually opposite and are different for different substances. As a result, all the component of mixture do not rise all the way to the upper end of filter paper but remain behind at different height. म्हणजेच हे परस्पर विरोधी आहेत. वेगवेगळ्या पदार्थांसाठी ते वेगवेगळं असतं. मिश्रणातील घटक पदार्थ वर चढणाऱ्या द्रावकाबरोबर गाळण कागदाच्या टोकापर्यंत न चढता कमी अधिक प्रमाणात मागे राहतात, इथे दाखवल्याप्रमाणे बघा. आणि आपण तो पदार्थ ओळखू शकतो किंवा ते सेपरेट आउट झाले आहेत असं म्हणू शकतो. अंडरस्टूड? हिअर वी हॅव डन विथ द लेसन. समजलाय का सगळ्यांना? फर्स्ट क्वेश्चन आहे मॅच द फॉलोविंग आणि सेकंड आहे तुम्हाला हे इलेमेंटच्या संज्ञा दिल्यात त्याच्यावरनं नावं शोधायची आहेत, जसं झेड झिंक, सीयू कॉपर, बीआर ब्रोमीन. ओके, मग पहिले दोन प्रश्न लिहा. पहिले दोन प्रश्न लिहून दाखवा मला आता आणि बाकीचे होमवर्कला करा. लेसन समजलाय सगळ्यांना? आताच्या ज्या मेथड शिकवल्या त्या सगळ्या समजल्या? शुअर? कोणाला काही डाऊट? Any doubts, anyone? Okay, start writing. For 8th standard तेजल आणि मानस ना? Okay. ओके, आपण ऍसिड बद्दल माहिती घेतली. येस, नॅचरल इंडिकेटर पाहिले. ओके,
Now, so ओके, बघा आपण नॅचरल इंडिकेटर म्हणजे जे नैसर्गिक तुमचे इंडिकेटर आहेत, वट मराठीमध्ये त्याला काय म्हणायचं, दर्शक, राईट. जे नैसर्गिक दर्शक आहेत ते कसे बनवायचे ते आपण पाहिलं होतं. ओके, आता आपण ऍसिड्स पाहिलेले, सॉरी, ऍसिड्स बद्दल स्टार्ट करूया. ओके, आपण पाहिलेलं की काही सबस्टन्सेस, काही पदार्थ जसे लिंबाचा रस, चिंच हे आंबट लागतात. का? बिकॉज दे हॅव सम मटेरियल इन दॅट, ज्याला ऍसिड म्हटलं जातं. सो ऍसिड इज सच अ सबस्टन्स विच गिव्स H+ आयन इन सोल्युशन स्टेट. ऍसिड म्हणजे आम्ल. माईक बंद करा सगळ्यांनी. कोणाला काही डाऊट आहे? येस मानस. 12 lesson is completed. व्हेन? Mansi teacher take teacher. पण मी स्टार्ट केला होता ना. Yes teacher. But मग त्यांनी काय? त्यांचं पहिलेच कंप्लीट झालं होतं. अरे पण तुम्ही हे अगोदर का नाही सांगत? आता मी तुम्हाला एक वेट, आय विल शो यू समथिंग. अ 13, 15, 17 आणि 19 हे लेसन त्यांना दिले गेले होते. आता 13 लेसन स्टार्ट केलाय का त्यांनी? Yes teacher. केलाय ना. ओके, मग आपण 14 करूया. येस, इज इट ओके? आता तुम्ही लक्षात ठेवायचं आहे, तुम्ही 15वा धडा त्यांना करायला सांगणार आहात सुरू. त्यांचा 13 संपल्यावर त्यांनी डायरेक्ट 15वा घ्यायचा आहे. मी 14वा शिकवते. ओके, इज इट ओके? मानस, तेजल लक्षात राहील ना? चला. ओके, so lesson number 14, measurement and effects of heat. ओके, उष्णतेचे मापन आणि परिणाम. सो विच सोर्सेस डू वी गेट हीट फ्रॉम? आपल्याला उष्णता कोणकोणत्या स्रोतांपासून मिळते सांगा. चॅट बॉक्स मध्ये पण लिहू शकता तुम्ही, और यू कॅन आन्सर ओरली ऑल्सो. सगळ्यात मोठा स्रोत कुठला आहे आपला उष्णतेचा? सूर्य, राईट. त्याचबरोबर आपला गॅस पेटवला, लाकूड जाळला तरी आपल्याला उष्णता मिळते, राईट. ओके, वी हॅव सीन in previous standards that heat is a form of energy which flows from an object at higher temperature to an object at lower temperature. तुम्ही ऑलरेडी शिकला आहात की उष्णता ही काय आहे? एक प्रकारची ऊर्जा आहे जी अधिक तापमान असलेल्या वस्तूकडून कमी तापमानाकडे जाते. येस, टेम्परेचर ऑफ एन ऑब्जेक्ट टेल अस हाऊ हॉट और कोल्ड दॅट ऑब्जेक्ट इज. आपल्याला वस्तूचे तापमान पाहून ती वस्तू किती उष्ण आहे किंवा किती थंड आहे हे कळतं. द टेम्परेचर ऑफ कोल्ड ऑब्जेक्ट इज लोअर दॅन टेम्परेचर ऑफ हॉट ऑब्जेक्ट. थंड वस्तूचं तापमान हे उष्ण वस्तूच्या तापमानापेक्षा कमी असतं. Thus, the temperature of ice cream is less than the temperature of tea. म्हणूनच आईस्क्रीमचं टेम्परेचर, आईस्क्रीमचं तापमान हे चहाच्या तापमानापेक्षा कमी असतं, राईट.
We have also seen that when we give heat to an object, it expands and it contract on cooling. Also the state of matter changes due to heat. आणि आपण हे पण पाहिलंय की जेव्हा वस्तूला उष्णता दिली जाते तेव्हा तिचं प्रसरण होतं आणि थंड केल्यावर तिचं आकुंचन होतं. म्हणजेच उष्णतेमुळे वस्तूचं अवस्थांतर सुद्धा होतं. The unit of heat in SI system is joule while in CGS it is calorie. या उष्णतेचा SI मधील एकक जूल आहे आणि CGS मधील आहे कॅलरी. 1 calorie is equivalent to 4.18 joule. एक कॅलरी म्हणजे 4.18 जूल. 1 calorie heat required to increase the temperature of 1 gram of water to 1 degree Celsius. 1 ग्राम पाण्याचं तापमान 1 अंश सेल्सिअसने वाढवण्यासाठी जितकी ऊर्जा दिली जाते तिला 1 कॅलरी ऊर्जा असं म्हणतात. ओके. काही उदाहरणे पण आहेत बघा. हाऊ मच हीट will be needed to raise the temperature of 1.5 kilogram of water from 15 degree Celsius to 45 degree Celsius. आता जर तुम्हाला 1.5 किलोग्राम पाणी दिलंय तर त्या पाण्याचं तापमान आता 15 डिग्री आहे. ते तुम्हाला 45 डिग्री पर्यंत वाढवण्यासाठी किती ऊर्जा लागेल ते कॅल्क्युलेट करायचं आहे. मग आपल्याला काय पाहिजे? हीट रिक्वायर फॉर टेम्परेचर चेंज. Heat required for temperature change is equal to mass of water multiplied by change in temperature. मास किती होतं? 1.5 किलोग्राम म्हणजे 1500 ग्राम. आणि ऊर्जा किती होती? 45 मायनस 15 म्हणजे 30 कॅलरी. म्हणजे उत्तर येणार 45,000 कॅलरी. आणि 45,000 कॅलरीला आपल्याला जूल मध्ये कन्वर्ट करायचं असेल तर आपल्याला माहिती आहे 1 कॅलरी म्हणजे 4.18 जूल. मग आपण त्याला 4.18 ने मल्टिप्लाय केल्यावर आपल्याला जूल मध्ये त्या हीटची व्हॅल्यू येणार. ओके. समजलं? एक्झाम्पल सॉल्व केलेला आहे ऑलरेडी. अंडरस्टूड टिल हिअर? ओके. आपण नेक्स्ट पाहूया सोर्सेस ऑफ हीट. उष्णतेचे स्रोत. पहिला तर आहे सन. आपल्याला माहिती आहे सन इज द बिगेस्ट सोर्स ऑफ हीट रिसीव्ड बाय अर्थ. आपल्या पृथ्वीला जी काही उष्णता मिळते तिचा सगळ्यात जास्त भाग हा सूर्याकडून मिळत असतो. A large amount of heat is generated due to nuclear fusion taking place in its center. सूर्याच्या केंद्रामध्ये जे केंद्रीय एकीकरण होतं त्याच्यामुळे मोठ्या प्रमाणात ऊर्जा निर्माण होत असते. In this process, hydrogen nuclei fuse together to form helium nuclei. मग या प्रोसेस मध्ये काय होतं? हायड्रोजनच्या केंद्रकांचा संयोग होऊन हिलियमची केंद्रके तयार होतात आणि thus heat generates. आणि म्हणूनच या प्रोसेस मध्ये या क्रियेमध्ये ऊर्जेची निर्मिती होते. Some of it reaches the earth in form of light and heat. यापैकी काही किरणे प्रकाश आणि उष्णतेच्या स्वरूपात आपल्या पृथ्वीवर पोहोचतात. नेक्स्ट आहे अर्थ, पृथ्वी. As the temperature at the center of earth is high, the earth is also a source of heat. This heat is called geothermal energy. पृथ्वीच्या केंद्रातील तापमान खूप जास्त आहे त्यामुळे पृथ्वी देखील उष्णतेचा स्रोत आहे आणि या उष्णतेला जिओथर्मल म्हणजे भूऔष्णिक ऊर्जा असं म्हणतात. त्यानंतर आहे केमिकल एनर्जी म्हणजे रासायनिक ऊर्जा. When fuels like wood, coal, petrol, etc. burn, there is chemical reaction between fuel and oxygen. जेव्हा लाकूड, कोळसा, पेट्रोल हे जाळले जातात, त्यांचं ज्वलन होतं, तेव्हा या इंधनाची ऑक्सिजन बरोबर रासायनिक अभिक्रिया होते. Heat is generated in this reaction. आणि या प्रक्रियेमध्ये सुद्धा उष्णता निर्माण होते. Then comes electrical energy, विद्युत ऊर्जा. In your daily life, you have seen several equipments which produce heat with help of electricity. Example, electric press, electric heater, etc. Thus, electricity is a source of heat. बघा, आपण रोज इस्त्री वापरतो, शेगडी वापरतो, त्यातून सुद्धा उष्णता मिळते की नाही? आणि ते सगळे विद्युत ऊर्जेवर चालतात, इलेक्ट्रिसिटीवर चालतात.
म्हणून विद्युत ऊर्जा इलेक्ट्रिसिटी सुद्धा हीटचा उष्णतेचा एक सोर्स मानली जाते. देन कम्स atomic एनर्जी. atomic एनर्जी अणु ऊर्जा. A huge amount of heat is produced in a very short time when the nuclei of some elements like uranium, thorium, etc. undergo fusion. This is used in atomic energy project. बघा, युरियम, थोरियम यांसारखी जी मूलद्रव्ये आहेत यांच्या अणूंच्या केंद्रकाचे विभाजन केल्यावर खूप कमी वेळात प्रचंड ऊर्जा आणि उष्णता निर्माण होते आणि ही अणुऊर्जा प्रकल्पांमध्ये वापरली जाते. देन एअर हवा सुद्धा उष्णतेचा स्रोत आहे. बघा, अ लार्ज अमाउंट ऑफ हीट इज प्रेझेंट इन द एअर अराउंड अस. आपल्या सभोवताली जी हवा आहे त्यामध्ये सुद्धा बऱ्याच प्रमाणात उष्णता समाविष्ट झालेली असते. समजलं सोर्सेस ऑफ हीट, उष्णतेचे स्रोत समजले मानस, तेजल? हीट अँड टेम्परेचर दोन वेगळ्या गोष्टी आहेत, लक्षात ठेवा. उष्णता आणि तापमान दोघे एकमेकांपासून भिन्न आहेत. ओके, इथे एक ऍक्टिव्हिटी दिली आहे बघा. टेक 3 सिमिलर वेसल. 3 भांडी घ्यायची आहेत आपल्याला जी सारखीच असायला पाहिजेत. इथे बरण्या घेतल्या. लेट अस कॉल देम ए, बी अँड सी. ए, बी आणि सी नावं द्यायची आहेत त्याला. फिल ए विथ हॉट वॉटर. ए मध्ये गरम पाणी टाकायचं आहे, बी मध्ये थंड, बी विथ कोल्ड वॉटर, अँड सम वॉटर फ्रॉम ए अँड बी इन सी. सी मध्ये ए आणि सी मधलं मिक्स पाणी टाकायचंय. डिप युअर राईट हँड इन ए अँड लेफ्ट हँड इन बी. तुमचा उजवा हात ए मध्ये म्हणजे गरम पाण्यात ठेवा आणि डावा हात बी मध्ये म्हणजे थंड पाण्यात ठेवा. अँड कीप देम इमर्स फॉर 2 to 3 minutes. 2 ते 3 मिनिटं ते तसेच ठेवा. नाउ डीप बोथ द हँड्स इन सी. व्हॉट डू यू फील? आता तुम्ही दोन्ही हात सी मध्ये टाका. काय फील होईल? काय वाटेल तुम्हाला सांगा? उजवा हात ए मध्ये होता ना, ए मध्ये गरम पाणी होतं. मग सी मधलं पाणी आपल्या उजव्या हाताला थंड लागेल आणि आपला डावा हात बी मध्ये होता, बी मध्ये कोणतं पाणी होतं? थंड पाणी. मग सी मधलं पाणी आपल्या डाव्या हाताला गरम लागेल, कारण सी मध्ये दोन्ही पाण्याचं मिश्रण आहे. बघा, तुम्ही बर्फावर हात ठेवा आणि पटकन साध्या पाण्यात हात घाला, पाणी गरम वाटेल ना तुलनेने? येस. एकदम गरम पाण्यात हात घाला आणि पुन्हा साध्या पाण्यात हात घाला, साधं पाणी तुम्हाला थंड लागेल. ओके, you must have understood from the above activity that we cannot determine the temperature of an object accurately, but by simply touching it. पण आता जर मी तुम्हाला ए या पाण्याचं टेम्परेचर, तापमान सांगितलं मोजायला हात लावून, मोजू शकाल का? ए मधल्या पाण्याला हात लावला आणि तुम्हाला मी सांगितलं सांगा किती डिग्री टेम्परेचर होतं. नाही मोजू शकत आपण. वी कॅनॉट मेजर ना. हात लावून फक्त आपण तापमान नाही मोजू शकत. ऑल्सो यू मे हर्ट युअर सेल्फ इन टचिंग व्हेरी हॉट ऑर कोल्ड ऑब्जेक्ट. जर एकदम थंड, एकदम गार किंवा एकदम गरम गोष्टींना हात लावला तर आपल्याला इजा देखील होऊ शकते. सो वी फील द नीड ऑफ सम डिव्हाइस फॉर मेजरिंग टेम्परेचर. म्हणून आपण तापमान मोजण्यासाठी काही साधनांचा उपयोग करतो, काही उपकरणांचा उपयोग करतो. काय असेल ते उपकरण? काय म्हणतात त्याला? टेम्परेचर मोजण्यासाठी काय वापरतो आपण? ताप आला की डॉक्टर कशाने आपलं टेम्परेचर मोजतात? 7th स्टँडर्डला पाहिलंय तुम्ही. सांगा काय म्हणतात त्याला? येस तेजल? थर्मामीटर. व्हेरी गुड. थर्मोमीटर म्हटलं जातं. थर्मोमीटरचं कन्स्ट्रक्शन आहे बघा तुम्हाला. हे बघा,
हा, हे थर्मोमीटर. थर्मोमीटर, क्लिनिकल थर्मोमीटर, डिजिटल थर्मोमीटर अँड मॅक्सिमम मिनिमम थर्मोमीटर. वेगवेगळ्या पद्धतीमध्ये वेगवेगळ्या ठिकाणांमध्ये त्यांचा उपयोग वेगवेगळ्या पद्धतीने केला जातो. ओके, आता हीट आणि टेम्परेचर, उष्णता आणि तापमान यांच्यामध्ये काय फरक आहे बघा. We know that a substance is made up of atom. Atoms in a substance are always in motion. आपल्याला माहितीच आहे की प्रत्येक पदार्थ हा अणूंपासून बनलेला असतो आणि पदार्थातील अणू हे सतत इकडे तिकडे फिरत असतात, गतिशील असतात. टोटल कायनेटिक एनर्जी ऑफ ॲटम इन अ सबस्टन्स इज मेजर ऑफ द हीट कंटेन इन दॅट सबस्टन्स. मग फिरणे म्हणजे गतिज ऊर्जा आली, कायनेटिक एनर्जी आली, बरोबर. मग ही गतिज ऊर्जा किती आहे ह्या पदार्थाचे उष्णतेचे मापक असते. While the temperature of a substance is related to the average kinetic energy of atom. बघा, अणूच्या गतिज ऊर्जेचे एकूण प्रमाण त्या पदार्थातील उष्णतेचे मापक असते, तर तापमान हे अणूच्या सरासरी गतिज ऊर्जेवर अवलंबून असते. Total kinetic energy of atom in a substance is measure of the heat content of the substance, while temperature of a substance is related to average kinetic energy. Total kinetic energy म्हणजेच हीट, उष्णता, आणि ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी म्हणजे तापमान, टेम्परेचर. ओके, इफ ॲव्हरेज कायनेटिक एनर्जी ऑफ atoms in two object is equal, then their temperature will also be equal. जर दोन वस्तूंमधील अणूंची जी सरासरी गतिज ऊर्जा आहे, कायनेटिक एनर्जी आहे, ती समान असली तर त्यांचं तापमान देखील समान असेल. ओके, सो इथे या डायग्राम समजून घ्यायच्या आहेत आपल्याला, ए, बी आणि सी. ए मध्ये अणू अणूंची रचना बघा आणि तो हॉट गॅस आहे. बी मध्ये कूलर गॅस आहे. ओके, आणि सी मध्ये ॲटम्सची मोशन दाखवली आहे. फिगर 14.3 A and B show the velocities of atom in a gas at high and low temperature respectively. काय दाखवलंय, अधिक आणि त्यापेक्षा कमी तापमानाला वायूतील अणूंची गती कशा प्रकारे असते ते दाखवलंय इथे, कसे अणू फिरतात. The direction of length of arrows attached to atom show the direction and magnitude of velocity of the atom. अणूंना जोडून जे बाण दाखवलेत त्यांची दिशा आणि लांबी हे अनुक्रमे अणूच्या वेगाची दिशा आणि परिमाण दर्शवतात. The velocity of atom in the gas at higher temperature is larger than velocity of atom in the gas at lower temperature. बघा, उष्ण वायूतील अणूचा वेग थंड वायूतील अणूच्या वेगापेक्षा अधिक आहे. म्हणजे जे उष्ण वायूतील अणू आहेत ते जास्त फास्ट धावतात या थंड वायूतील अणूपेक्षा. The velocities of atom in a solid object are shown arrows in figure 14.3c. आता सी मध्ये स्थायू वस्तूतील अणूंचा वेग बाणांद्वारे दाखवलाय. In a solid object are tied to one another because the forces acting between them. इथे काय झालेले आहेत, अणू, स्थायूतील अणू त्यांच्यातील परस्पर बलाने बांधलेले आहेत. सो दे कॅनॉट बी डिस्प्ले फ्रॉम देअर प्लेस, म्हणून ते एका ठिकाणावर दुसऱ्या ठिकाणी जातच नाहीयेत. आता तुमचा इरेजर तुम्ही ठेवला तर तो इकडे तिकडे चालतो का, धावतो का, त्याच्यातले अणू तुम्हाला धावताना दिसतात का, सांगा. नाही, का नाही दिसत, कारण ते मुवेबल नसतात, कारण इरेजर सॉलिड आहे, गॅस नाही, म्हणून त्याच्यातले अणू तसेच राहिले. The velocity of atom in the gas at higher temperature is because of heat they oscillate around their fixed position. Higher the temperature of solid, faster is their velocity of oscillation. मग हे अणू काय करतात,
जेव्हा त्यांना हीट दिली जाते ते एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी वायूप्रमाणे इकडे तिकडे जाऊ शकत नाही. मग ते आपल्या स्थिर जागेवरच फक्त हलतात, आंदोलित होतात. जितकं स्थायूचं तापमान अधिक तितकं त्यांचा दोलन वेग, हलण्याची जी वेलॉसिटी आहे ती जास्त असते. सपोज ए अँड बी आर टू ऑब्जेक्ट मेड फ्रॉम सेम सबस्टन्स. असं समजा की ए आणि बी एकाच पदार्थातून बनलेल्या दोन वस्तू आहेत. The mass of A is twice that of mass of B, which means the number of atom in A is twice the number of atom in B. असं समजा की A हा A चं वस्तुमान B च्या वस्तुमानाच्या डबल आहे, दुप्पट आहे. Even the temperature of A and B are equal, the average kinetic energy of atom A is same as that in B. Total kinetic energy of atom A is twice that in B. जरी तापमान सारखं ठेवलं या वस्तूंचं तर त्यातील अणूंची सरासरी ऊर्जा समान असेल, पण गतीज ऊर्जा मधील अणूंची गतीज ऊर्जा एकूण गतीज ऊर्जा म्हणजे टोटल कायनेटिक एनर्जी बी मधील अणूंपेक्षा दुप्पट असेल, कारण त्यामध्ये ऑलरेडी अणूच दुप्पट आहेत, ॲटमच ट्वाइस आहेत म्हणून. Thus the heat content of A twice that B even though they both have same temperature. म्हणून जर दोन्ही A आणि B ला तुम्ही सेमच तापमान दिलं तरी A मध्ये जास्त हीट कंटेंट जी उष्णता आहे ती A मध्ये जास्त साठली जाईल, कारण त्यामध्ये B पेक्षा डबल प्रमाणात अणू आहेत, ॲटम आहे. ओके, अंडरस्टूड टिल हिअर? ओके, धानवी हॅज डन. गुड. समजलं इथपर्यंत? तेजल, मानस, लेसन समजला इथपर्यंत? टेल मी, काही डाऊट आहे का? एनी डाऊट टिल हिअर? ओके. ओके. क्वेश्चन नंबर 3 मधलं सेकंड. व्हॉट इज द डिफरन्स बिटवीन हीट अँड टेम्परेचर? हा लिहायचा आहे होमवर्कला. 3 मधला 2, 3 मधला बी. ओके. येस, 8th स्टँडर्ड समजला तुमचा होमवर्क, आणि 7th स्टँडर्ड जे क्वेश्चन राहिलेले आहेत ते कम्प्लीट करायचे आहेत. ओके, सो आपण इथेच थांबूया. यू कॅन लिव्ह द क्लास. बाय बाय. बाय बाय.